दर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते, मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गईवरते, मन उधाण वा। हॅलो नमस्कार, कशा तुम्ही सगळे मजेत आहात ना? मजेत असलं पाहिजे। आणि आज खूप दिवसांनी मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसत आहे, कारण की मी आज ब्लॉग बनवत आहे आणि जागा पण तुम्हाला नवीनच दिसते। मी आलेले आहे माझ्या गावी एक दोन दिवसासाठी आणि थोडं मी शूट करते आहे आज, आणि खूप दिवस केलं नाही आणि मला आज वेगळंच वाटतं। मी एवढ्या दिवस शूट केलं नव्हतं, काहीच ब्लॉगिंग केला नव्हता। आणि चला मग आजच्या दिवसात काय होईल, आणि आज स्पेशल रेसिपी असणार आहे मटण, चुलीवरचं मटण। गावाला आलं आणि चुलीवरचं मटण खाल्लं नाही हे असं होणारच नाही, काहीतरी मिस केल्यासारखं वाटणार आहे। त्यामुळे हे तर माझं फेवरेट आहे गावाला आल्यावर मटण खायचं। आणि ज्या माझ्या मैत्रिणी नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी मी स्पेशली सॉरी बोलते, पण तुम्ही स्किप करू नका, थोडं बघा जिथे मटण वगैरे मी दाखवेल तिथे स्किप करा आणि पुढे जाऊन पुढचा व्हिडिओ एन्जॉय करा। स्टे ट्यून्ड। ही वेदू ही आहे माझ्या सिस्टरची, म्हणजे बहिणीची मुलगी आहे, हिचं नाव आहे वेदिका। नेक्स्ट आहे माझ्या भावाची मुलगी आहे, तिचं नाव आहे चैत्राली। आणि छोटी छोटी आहे अजून एक, ही छोटी आहे, एक छोटी आहे तुम्ही बघू शकता, ही छोटी। हिचं नाव आहे काय नाव? रेणू। रेणू, हिचं नाव आहे रेणू। आणि दोन मुलं मिसिंग मिस आहेत, ते पण माझा सोनू म्हणजेच यश आणि मयूर, म्हणजे माझ्या बहिणीचा अजून एक मुलगा आहे तिचं नाव मयूर आहे, तो मिस आहे। ते लोक मुंबईला आहेत आणि आम्ही काहीतरी कामासाठी इथे आलो होतो आणि थोडं आज थोडं खूप दिवसांनी एन्जॉय करायला भेटेल असं मी अपेक्षा करते, कारण की इथे पावसाचं वातावरण आहे, लाईट गेली की प्रॉब्लेम होणार म्हणून आणि लवकरच लवकर मटण करण्याचा प्रयत्न करू आम्ही। चला आणि मी तुम्हाला दाखवते चुलीवरचं मटण। आणि दोन मेंबर आहेत ते थोडं चुलीसाठी आपल्याला लाकडं लागणार ते आणायला गेले आहेत माझ्या मम्मीच्या इथे। आणि मम्मीच्या इथे म्हणजे मम्मीचं घर, आमचं घर, सगळ्यांचं घर आहे, तिकडे लाकडं आणायला गेले आहेत। आणि जुनी झाडं वगैरे झालेली असतात, पडलेली असतात, त्याची लाकडं आहेत ती आणायला गेले आहेत। आणि चला मग मी तुम्हाला दाखवते आजची धम्माल जरा। या आमची चुलीची प्रोसेस चालू आहे। हाय कर दीदी। हाय हाय। ही आमची वहिनी आहे, मुलं खेळत आहेत। आणि एवढ्या 10 कोसाव का दिलंय रे? आणि लाकडं बघा आम्ही आणलेत या दोघींनी आणले। आत्ता तर आम्ही सुरुवात केलेली आहे चुलीवरचं, जे म्हणजे स्टार्ट केली आहे चूल, पण एक काय बोलायचं, निसर्गाने हे केलं आहे। आता पावसाला थोडीशी सुरुवात झालेली आहे त्यामुळे आमचं प्लॅन फ्लॉप होते, काय बोलतात का, फ्लॉप होते ते होतं आहे असं मला तरी वाटतंय। आणि रिमझिम पाऊस पडत आहे, पण बघू आता काय, प्रयत्न करत राहायचं। तुम्हाला मी दाखवते चूल कशी पेटवली आहे। ही बघा आमची वहिनी पेटवायचं चाललं आहे, प्रयत्न तरी चालू आहेत, पण तुम्हाला मी दाखवते पावसाचं कसं वातावरण झालं आहे। बघा तुम्ही बघू शकता पूर्ण ढग भरलेले आहेत। हा आमचा निसर्ग आहे। हे बघा आमचा पोपट झालेला आहे। आणि इकडे बघा अश्विनी पोपट झालेलं आहे आमचं, आणि पाऊस आलेला आहे। पण असू दे आम्ही थोडी वाट बघणार आणि आमचं गॅस जिंदाबाद है ना दीदी, शेगडी जिंदाबाद ना, दोन शेगडे आहेत, एक गॅस म्हणजे एक गॅस बत्तीसारखी एक आहे। काही नाही पण आमची वहिनीने आयडिया ही केली आहे, चला बघू कुठपर्यंत सक्सेसफुल होते है ना। खायचं तर आहे चुलीवरचं मटण, पण तुम्ही किती छान झालंय, खूप नेचर मस्त झालं। हे आम्ही अळणी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता। हे जी रेसिपी मी दाखवली नाही पावसामुळे। नंतर हे तिखट टाकल्यामध्ये मसाला टाकल्यानंतर सगळे प्रोसेस झाल्यानंतरचा हा लुक आहे, तुम्ही बघू शकता खूप टेस्टी।
म्हणजे मी तर खाल्ल्यानंतर हा व्हॉइस देते आहे. खूप छान झालेला आहे आणि खूप एन्जॉय केलेला आहे. गावाकडचं चुलीवरचं स्पेशली मटण आणि खूप मज्जा येते सगळं खायला आणि एन्जॉय करायला. आणि ही जी तुम्ही क्लिप बघता आहे ती म्हणजे खूप दिवसापूर्वीची मी काढून ठेवलेली, कारण आम्ही गणपतीला गेलो तेव्हा हा क्लिप काढलेला होता मी. ते ह्याला अटॅच करत आहे मी. आणि इथे माझ्या भावाने एका मंदिरात आम्हाला घेऊन गेले होते आणि तिथे यश आम्ही सगळे फॅमिली होतो तेव्हाची ही क्लिप आहे. मी ह्यालाच अटॅच केलेलं आहे. आणि इथे एक शंकराचं मंदिर आहे, तिकडे आम्हाला घेऊन गेलेले असंच थोडं मंदिर वगैरे बघण्यासाठी. ती ही क्लिप आहे, तीच या व्हिडिओमध्ये मी अटॅच केलेली आहे. आणि अशा प्रकारे हे मंदिर आहे, थोडंसं सामसूम जागा आहे, जास्त इथे गर्दी नाही आहे, पण फिरणारी माणसं येत राहतात. आणि इथे नदी आहे आणि खूप छान आहे, तुम्ही पुढे बघालच नदी किती छान आहे. शिंगावर असं लावायचं हात. नंतर अशी एक गंमत झाली की तुम्ही बघू शकता इथे माकड खूप आहेत. तुम्ही बघू शकता इतके माकड आहे. मिस्टरांच्या मागे मागे तर जास्तच यायला लागले आहेत आणि मी तर खूप घाबरलेले आणि हे जास्त पुढेच येत होते. नंतर अजून जास्तच आले, ते लाईनशीर बसले. तुम्ही बघू शकता इतकं छान बसले आहेत, पण त्यांच्याजवळ जायला खूप भीती वाटते. मी तर खूप घाबरत होती त्याच्यातनं, पण व्हिडिओ घेतलेला आहे छोटूसा तुम्हाला दाखवण्यासाठी खास. तुम्ही बघू शकता कसे लाईनशीर बसले आणि किती छान दिसतं आहे. आणि ही आहे त्यांची फॅमिली. आणि फॅमिली तुम्ही बघू शकता, आता मागचा आहे तो बोलणार की मला पुढे यायचं आहे, तो पण पुढे गेला. म्हणजे असं चालू होतं त्यांचं, खूप छान वाटतं बघायला. नंतर इथे एक छोटीशी नदी आहे, खूप छान आहे आणि खूप पाणी होतं त्याला. पण जिथे सेफ्टी जागा असेल तिथे आम्ही गेलेलो, म्हणजे असा खोल जागेत गेलो नव्हतो. जिथे आपल्याला कम्फर्टेबल वाटेल तिथे आम्ही गेलेलो. आणि तुम्ही बघू शकता यशला पवायला खूप आवडतं. ह्याच्या आधीची व्हिडिओ पण तुम्ही बघितले असाल की यश असं पाण्याच्या ठिकाणी गेलो की त्याला स्विमिंग करायला खूप आवडतं. इकडे फोटोशूट चाललेलं आहे. मी ही क्लिप खूप दिवस ठेवली होती, मला वेळच भेटत नव्हतं ब्लॉगिंग करायला, आणि त्यामुळे मी हे सगळं अटॅच केलं आहे थोडं. तुम्ही पण एन्जॉय करा आणि तुम्हाला सगळ्यांना गावचे व्हिडिओ आवडतातच. सगळ्यांनी हाय करा, जाऊन बसले हाय करा. ओय आणि ही लास्ट मोमेंट आहे जी मी मुंबईला यायला निघालेले आहे. आणि थोड्या दिवसासाठी मी गेलेले, एक दिवसासाठी मी गेलेले. आणि हे तुम्ही बघू शकता आमचा मुंबईचा प्रवास चालू झालेला आहे. आणि खूप पाऊस आणि खूप नेचर इतकं छान असतं आमच्या ह्या साईडला. आणि तुम्ही बघू शकता पाऊस खूप जोरात आहे आणि घाट लागलेला आहे. घाटावरनं पुढच्या गाड्या म्हणजे काही दिसत नाही. आणि तुम्ही हा सीन एन्जॉय करा. हे ढग बघा ना किती खाली आले आहेत डोंगरावर, आणि ते ढग आहेत आणि मस्त वाटतं. तर तुम्ही बघू शकता मी मुंबईला आलेले आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कळा. चला तुम्ही बाय, टेक केअर.